नमस्कार मित्रांनो, जी के स्टोरी टेलर मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे। तर मी आज पुन्हा घेऊन आलोय खास तुमच्यासाठी एक चित्तथरारक असा अनुभव। आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर नक्की सबस्क्राइब करा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकेन। तर चला जास्त वेळ न घेता आजच्या भयानक आणि चित्तथरारक अशा अनुभवाला सुरुवात करूया। तर अनुभव हा निशा सोनटक्के यांचा असून याचे सर्व श्रेय हे त्यांनाच जाते। रात्रीचे 12 वाजले होते। मला खूपच भूक लागली असल्यामुळे मी गाडी काढली आणि थेट निघालो। आज अमावस्या आणि सूर्यग्रहण असल्यामुळे पूर्ण दिवस उदासच गेला। आजचा दिवस काळी जादू करणारे चिटके लोक यांच्या दृष्टीने फार महत्त्वाचा असतो। हे लोक जलाशयात एका पायावर उभे राहून त्या विद्येची आराधना करतात। थोडक्यात काय तर आजचा दिवस वाईट दिवस म्हणून ओळखला जातो। मी शिवाजी पार्क कॅन्डल रोड वरून चाललो होतो। रस्त्यावर बऱ्यापैकी वर्दळ होतीच, पण का कोण जाणे एक भीतीचा शहारा आला। मी चाललो होतो त्याच्या उजव्या बाजूलाच एक गल्ली आहे, ती थेट स्मशानात जाते। मी करकचून ब्रेक दाबला, कारण गाडी समोर एक वृद्ध स्त्री हात करून थांबवत होती। कपाळावर 1 रुपया एवढे ठसठशीत कुंकू, गळ्यात काळी पोत, नऊवारी साडी, एकदम सालस चांगल्या घरातील स्त्री वाटत होती। मी तिला विचारलं, काकू काय झालं? ती मला म्हणाली, बाळा मला घरी सोडतोस का? मी तिला विचारलं, तुमचे घर कुठे आहे? ती स्त्री काहीच बोलत नव्हती, पण तिच्या गळ्यात एक कार्ड होतं। त्यावर पत्ता, फोन नंबर होता। या व्यक्तीला अल्झायमर झाला असावा, कारण त्या कार्डवर स्पष्ट लिहिलं होतं, या व्यक्ती आजारी आहेत, यांना काही आठवत नाही, तरी कृपया खालील पत्त्यावर यांना सोडावे। मी त्यांना दरवाजा उघडून दिला। त्या आत बसल्या, पण गाडीत एक जळका कुबट दर्प येत होता, जसा स्मशानात प्रेत जळताना येतो अगदी तसाच। त्या बोलत होत्या, आज कामवाली येणार नाही, ओटा तसाच आवरायचा पडलाय, भांडी पडलीत, दूध विरजन लावून ठेवायचंय, अन्न झाकून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे। मी त्यांना म्हणालो, तुमची सुनबाई असेल की? तेव्हा त्या म्हणाल्या, तिला सवय नाहीये, सर्व काही मीच करते। मी सहजच आरशात पाहिलं आणि मला आश्चर्याचा धक्काच बसला। आरशात त्या काकू दिसल्याच नाहीत। एक घाणेरडा दर्प मला सहनच होत नव्हता। मी मागे पाहिले तर काकू बसलेल्या होत्या। एवढ्या रात्री इकडे कुठे गेला होता? मला समजत नाही, मी इकडे कशी आली? मी परत आरशात बघितलं तर पुन्हा तसंच, मागे कुणीही दिसलं नाही। एवढ्यात आम्ही त्यांच्या पत्त्यावर पोहोचलो। तो दर्प त्या आरशात न दिसणे मला कसे तरीच वाटले। मी कारचा दरवाजा उघडला। काकू हळूहळू चालत पुढे निघून गेल्या। मला त्यांच्या मागेच जायची भीती वाटली, कारण ते चालणे हवेत तरंगत जावे असेच काहीसे विचित्र होते। हे नेमकं काय आहे? माझ्या लक्षात आलंच। मला परत जायला पण भीती वाटत होती। समोरच वॉचमॅन उभा दिसला। मी त्याला त्या पत्त्यावरील माणसाला भेटायचे सांगितले। त्याने लगेच फोन लावला। 10 मिनिटे अशीच गेली। हवेत गारठा होता। अनामिक भीती माझ्या मनात घर करून होती। तो काकूंचा मुलगा असावा।
मी माझी ओळख करून दिली आणि घडलेला सर्व प्रकार त्याला सांगितला. त्यावर तो बोलला, ती माझी आईच होती. अचानक हार्ट अटॅकने वारली. किचनमध्ये पसारा पडला होता. ती कामे करत होती. तेवढ्यात धाडकन कोसळली आणि ऑन द स्पॉट गेली. तिला पण समजले नसेल कदाचित. आता अमावस्या आली की ती स्मशानाच्या गल्लीशी लोकांना लिफ्ट मागते. इथे आली की दिसत नाही. आता तुम्ही हे सांगणारे तिसरे माणूस आहात. आता तुम्ही हे सांगणारे तिसरे आहात. मी तरी काय करू सांगा. माणसाला मृत्यू न समजताच घेऊन गेला की तो आत्मा आपले अस्तित्व नाही हे मान्यच करत नाही. नेहमी भटकत राहतो. आमच्या घरात सुद्धा रात्रीची भांडी राहिली तर भांड्यांचा आवाज येतो. किचनमध्ये कुणीतरी आहे अशी सतत जाणवत असते. बघा, अंगावर काटा आला. आम्ही किचन चकाचक करून भांडी घासून पुसून मगच झोपतो. मुले पण घाबरतात हो. आता आम्ही काय करावं बरं. मी तर हे ऐकून सुन्नत झालो. घरी जायची पण मला भीती वाटत होती. परत काकू दिसल्या, स्मशानाकडे चल बोलल्या तर मी शांतपणे जिप्सी हॉटेलकडे कार वळवली. पण मागूनच एक आवाज आला, माझे घर कुठे आहे. मागे बघण्याची तर हिंमतच नव्हती. मी सरळ घरीच आलो. तापेने फणफणतच अंग खूप दुखत होतं. मी आईला उठवून सांगितले. तिने माझी नजर वगैरे काढली आणि अंगारा लावला आणि तापेची गोळी दिली. पण हा प्रसंग मी कधीही विसरू शकत नाही. निदान मेल्यावर तरी आत्म्याने मान्य करायला पाहिजे की ते या जगात नाहीत. त्यांच्याबद्दल पण कुणाला प्रेम उरत नाही. हे सर्व अमान्य करून ते सतत भटकत राहतात. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही भयकथा कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.